नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी माझ्या मुलासोबत एका अतिशय सुंदर धबधब्याला भेट द्यायला आलो आहे. इथलं थंड पाणी, हिरवाईने नटलेला परिसर आणि निसर्गाचा मनमोहक नजारा बघताना खरोखरच मन प्रसन्न होतं. पण लक्षात ठेवा, धबधब्याजवळ फिरताना काळजी घ्या. दगड ओले आणि घसरडे असू शकतात. मग मजा करत असतानाही सुरक्षितता महत्वाची. आपण निसर्गाचा आनंद घेतोय, तर त्याचं रक्षण करणंही आपलंच काम आहे. कचरा अजिबात टाकू नका आणि परिसर स्वच्छ ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अजून सुंदर ठिकाणांचा व्हिडिओसाठी जोडलेले राहा. धन्यवाद.